DJ America Yavatmal जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या लाडक्या चॅनल DC क्रिएशन यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, तुम्ही कशी काय आहात? तुम्ही तर बरेच असाल हे तुम्हाला माहीतच आहे। तर मित्रांनो, एवढ्या दिवस आपलं काही थोडंसं अडचणीमुळे आपला व्हिडिओ आला नाही, यासाठी सॉरी। आणि इथून आता तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ तर अपलोड करायचा प्रयत्नच करील, होता असतो तर करणारच आहे। तर आजचा तुम्ही डेमो तर तुम्ही बघितलाच आहे, डेमो कसा झाला ती। डेमो जर आवडला नसेल तर लगेच कमेंट करून सांगत जा भावांनो। आणि एवढा जबरदस्त व्हिडिओ बनवला, याला आज तर खूप तर वेळ लागणारच आहे, पण याच्यातनी तुम्हाला मी 5 इफेक्टसुद्धा सांगणार आहे। एकच इफेक्ट पण 5 अलग अलग असे। तुम्ही म्हणसाल की खतरनाक इफेक्ट, की ते पाहून तुम्ही हैराणच होऊन जासाल। आणि मित्रांनो, तुम्हाला जर एडिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम आले तर ते तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करा, मी तुम्हाला तिथं नक्की रिप्लाय देत असतो। लिंक ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि तुम्हाला HD मटेरियल पाहिजे असेल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलला बिना पासवर्डचं मिळत जाईल। आणि तसंही आपण टेलिग्राम चॅनललाच आपण आपलं आजच्या व्हिडिओचं मटेरियल अपलोड करणार आहे। तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरुवात करूया। तर मित्रांनो, अलाइट मोशन ओपन करून घ्या। आणि अलाइट मोशन ओपन केल्यानंतर हे बघा, मी तुम्हाला सर्व तुम्ही XML फाईल ओपन करून घ्या। XML फाईलमध्ये मी तुम्हाला सर्व काही दिलेलं आहे, तिथून फक्त तुम्हाला तुमचे फोटो रिप्लेस करायचे आहेत। जर फोटो रिप्लेस करता येत नसतील तर मी तुम्हाला सांगतो कसे फोटो रिप्लेस करायचे, बघून घ्या। ज्यावेळेस हा फोटो येईल आपला, बघून घ्या समोर, थोडंसं मी तुम्हाला सांगतो। हे बघा, इथे या फोटोवर क्लिक करायचं आणि कलर अँड फिलवर करायचं आणि त्या स्टार्टवर दाबून द्यायचं। आणि तुम्ही फोटो कोणताही घ्या याच्यातला आणि ते त्या फोटोवर क्लिक करायचं आणि प्लस दाबलं की तुमचा फोटो रिप्लेस होऊन जाईल। मी तुम्हाला वाटल्यास व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला फोटो रिप्लेस करायचं सांगून देईल। बघून घ्या, सगळे आपले फोटो जवळपास ॲड केलेले आहेत, मी सर्व इफेक्ट लावलेले आहेत। तर आता इथून आपल्याला समोरचे इफेक्ट लावायचे आहेत। त्यासाठी आपण प्लसवाला आयकॉनवर दाबायचं, इमेज आणि व्हिडिओवर, आणि जे आपल्याला चांगले चांगले फोटो वाटतील तसे आपल्याला चांगले फोटो ॲड करून घ्यायचे लास्टवाल्या बीटपर्यंत, आणि इथून असं कट करून घ्यायचं आहे। फुल स्क्रीन असल्यामुळे याला फुल स्क्रीन करायची आवश्यकता राहणारच नाही आहे। पुन्हा मीडियावर जाऊन पुन्हा असे चांगले चांगले जबरदस्त फोटो असे क्लिक करून घ्यायचे आहेत। ते मी क्लिक करून घेणार, तुम्ही तुमचे फोटो क्लिक करा वाटल्यास। फोटो ॲड करणं झालेले आहेत। आता बघा, आपल्याला फर्स्ट ऑल 5 फोटोला इफेक्ट देणार आपण स्टार्टिंगला, आणि त्यानंतर तुम्ही इफेक्ट कॉपी करायची। बघा, फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टवाला ऑप्शनवर जायचं, ॲड इफेक्ट करायचं, आणि इथं फर्स्ट ऑल आपण गाणी इथं सर्च करून घेऊया। तर सर्च काय करायचं आहे ते सांगणार तुम्हाला। रिपीट नावाचा एक जे आपल्याला इफेक्ट आहे, हा आपल्याला ॲड करायचा आहे। बघा, हा वाला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आणि या स्टँडर्ड सेटिंगवर दाबून द्यायचं। आणि पहिल्या पोझिशनवर आल्यानंतर बघून घ्या, इथं एकदम खाली यायचं, इथं यायचं आपल्याला बघा स्केलवर, आणि स्केलवर आल्यानंतर याला म्हणजे असं थोडंसं समोर जाऊन इथं 1.1च करूया, जास्त करायचं नाही। बघा, 1.1 केल्यानंतर, एक मिनटं, सॉरी मित्रांनो, पुन्हा सांगतो मी, असं बॅक येऊन जा। त्यानंतर बघा, इथं काय करायचं आहे, तर 1.1वर असं सेट करायचं आहे, आणि एक प्लस की द्यायची आहे। त्यानंतर वापस येऊन इथं वापस आल्यानंतर या अँगलवर जायचं, पुन्हा प्लस की द्यायची, समोर जायचं, एक मिनिट मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्याला असं थोडंसं वरती जायचं आहे आणि इथंचा अँगलवर क्लिक करायचं आहे। अँगलवर क्लिक केल्यानंतर पहिले की लावायची आणि एंडिंगला एक की लावायची आहे, आणि त्यानंतर असा आपल्याला फोटो
एक मिनिट मित्रांनो, हां असा फोटो आपल्याला घुमवायचा आहे. पुन्हा घुमवावं लागेल कारण ते फोटो आपण खूप मागे नेलेला आहे. बघा, आणि याला असं घुमवायचं आहे आपल्याला. फोटोला एक राऊंड पूर्ण फिरवायचा आहे. एक राऊंड पूर्ण होईपर्यंत काय फोटो जागेतनी येऊच द्यायचा नाही. आणि एक राऊंड बरोबर समजा 40 मिनिटपर्यंत 40पर्यंत होऊन जाईल. बघून घ्या, 44पर्यंत आलेलं आहे. वाटल्यास थोडंसं ठीक आहे आलं. आणि या प्लस कीला काय करू आपण, दाबून धरून लास्टपर्यंत पोचवून देऊ. त्यानंतर बघा थोडंसं खाली घ्यायचं आहे आपल्याला, वरी घ्यायचं आहे आणि स्केलवर जायचं आहे. बघा स्केलवर गेल्यानंतर पहिल्यांदा एक की द्यायची आणि लास्टवर जाऊन इथं एक की द्यायची आणि इथून 1.1 करून घ्यायचं. पहिल्यांदा 1.1 करून घ्या आणि इथं पुन्हा एंडला यायचं आहे, इथं 0 ठेवायचं आहे. बघून घ्या इफेक्ट कसा लागला. तर मित्रांनो हा इफेक्ट तुम्हाला खूप हार्ड जाईल, त्यामुळे मी एकच करतो की तुम्हाला इफेक्ट डायरेक्ट देऊन देतो. तर मित्रांनो हा वाला इफेक्ट तुम्हाला मी डायरेक्ट देऊनच देईल आणि ते इफेक्ट तुम्ही कॉपी करायचा आणि पेस्ट करायचा. तर ते मी सांगून देईल कारण तुम्हाला हा इफेक्ट खूप हार्ड जाणार आहे. हे बघा इथून इफेक्ट कॉपी करायचं. मी तुम्हाला इफेक्टचं एक XML फाईल देऊन देईल. इथं फर्स्टवाला जायचं, फर्स्ट फोटो घ्यायचा आहे आपल्याला, जो एंडिंगचे आपण फोटो ॲड केले होते त्या फोटोवर जायचं. थोडासा मोबाईल लॅग होत आहे माझा, स्टोरेज नाही आहे, त्यामुळे थोडंसं तेवढं ॲडजस्ट करून घ्या. फोटोवर गेल्यानंतर इफेक्टवर जायचं, 3 डॉट जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा. इथून आपल्याला 4 फोटो सोडून द्यायचे आणि 5व्या फोटोला पुन्हा इफेक्ट हाच लावायचा आहे. हे बघा हा झाला एक फोटो, हा 2, 3, 4 आणि हा 5वाला. तर याच्यावर क्लिक करायचं इफेक्टवर आणि 3 डॉटवर जाऊन पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. बॅग आल्यानंतर पुन्हा आपल्या प्रोजेक्टवर जायचं आहे. प्रोजेक्टवर गेल्यानंतर सेकंड नंबरचा फोटो घ्यायचा आहे. इफेक्टवर जाऊन इथून 3 डॉटहून पेस्ट झालेला आहे, इथून कॉपी करायचा आहे. पुन्हा इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघा आपल्या पुन्हा आपल्या XML फाईलवर जायचं आहे, जी तुम्हाला मी बीटमार्क वगैरे सर्व एकातच दिलेले आहे. त्याच्यात गेल्यानंतर सेकंड नंबरचा फोटो घ्या. सेकंड नंबरच्या फोटोला इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट करायचं आहे. आणि जो आत्ताचा पेस्ट केला आपण दुसरा, हा बघा इथं पेस्ट केलेला आहे. याच्यानंतरचा फोटो हा, याला इथं पेस्ट करून द्यायचं आहे. आपण काय खूप मोठे इफेक्ट लावलेले नाही, फक्त 1-2च इफेक्ट असे मोजकेच आणि किरकोळ इफेक्ट लावलेले आहे. त्यानंतर 3 नंबरचा इफेक्ट घ्यायचा आहे आपल्याला. या फोटोवर इथं यायचं, इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जाऊन इथं कॉपी करून घ्यायचा आणि आपल्याला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवर जायचं आहे. प्रोजेक्टवर गेल्यानंतर बघा या फोटोवर यायचं, इथं इफेक्टवर दाबायचं, 3 डॉटवर जाऊन इथे इफेक्ट पेस्ट करायचा. त्यानंतर पुन्हा बॅक घ्यायचं आहे आणि पुन्हा न्यू प्रोजेक्टवर, म्हणजे जे की मी तुम्हाला इफेक्ट दिलेले आहेत ते इफेक्ट आणि हा इफेक्ट इथून 3 डॉटवर जाऊन कॉपी करायचा. यानंतर एकच इफेक्ट राहिलेला आहे, मी तुम्हाला असे 5 इफेक्ट दिलेले आहे. त्यानंतर इथं बघून घ्या, आपण याला इफेक्ट दिलेला आहे, याला इफेक्ट दिलेला नाही या फोटोला. या फोटोवर जायचं, इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जाऊन इथं इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बघा पुन्हा रिवर्स जायचं, म्हणजे वापस जायचं आपल्या न्यू प्रोजेक्टवर आणि लास्टवाला इफेक्ट हा इथून कॉपी करायचा आहे. पुन्हा इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवर जायचं, मेन प्रोजेक्टवर, आणि लास्टवाला इफेक्ट आणि लास्टवाला फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं आहे. तुम्ही म्हणसाल संपलं, नाही मित्रांनो, खूप राहिलेलं आहे आपल्याला. इतक्या लवकर काय तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून काय जाऊ नका. बघा लास्टवाला फोटो आहे, इफेक्ट इथून पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बघा पुन्हा आपल्या जेवढे फोटो आहेत तेवढ्या फोटोवर पुन्हा जायचं आपल्याला. जेवढे म्हणजे पूर्ण फोटो नाही जायचं आहे आपल्याला. इथून जे आपले किरकोळ फोटो आहेत या पहिल्या फोटोवर जायचं, इथं बॉर्डरवर जायचं, इथून क्लिक करून इथून याचा कलर व्हाईट करून घ्यायचा आहे.
बघा त्यानंतर दुसरा फोटो घ्यायचा आहे आपल्याला. दुसरा फोटो घेतला की बॉर्डरवर जायचं, इथून स्ट्रोक याचं एनेबल करून इथं व्हाईट कलर घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरा फोटो घ्यायचा आहे. असे तुम्ही टोटल फोटो घेऊन घ्या. त्यानंतर मी तुम्हाला नेक्स्ट प्रोसिजर सांगणारच आहे की काय करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा थोडासा फोटो स्क्रोल करायचा आणि इथे हा फोटो पहिलावाला असा दाबून धरायचा आणि या फोटोच्या मागं लावायचा. त्यानंतर असं स्केल समोर सरकवायची थोडंसं आणि नंतरचा फोटो या फोटोच्या वरती लावायचा. थोडंसं समोर जायचं म्हणजे जेणेकरून मी जे तुम्हाला नेम वगैरे सर्व जे ॲड करून दिलेलं आहे पुन्हा आपल्या फोटोला पूर्ण लागून जाईल. त्यानंतर बघा असं थोडं फोटो समोर घ्यायचा स्क्रोल करत आणि वरचा फोटो असा प्रेस करून ठेवायचा आणि खालच्या फोटोवर फोटो घेऊन यायचा आहे. एकामागे एक फोटो आल्यानंतर इफेक्टसुद्धा चांगला लागेल आणि खतरनाक लागेल. आणि तुम्ही इथे या ॲरोवर दाबून द्या आणि इथून एक्सपोर्ट करून घ्या. तुम्हाला जी काही तुम्हाला विड्थ वगैरे लागेल ती मी पूर्ण सेट केलेली तुमच्या याच्यात तुम्ही सेट करून घ्या. 720 करा, 1080 करा. तर मित्रांनो एक लाईक करा आणि कमेंट करायचं ते विसरू नका. आणि चला मित्रांनो भेटूया अशा नवीन आणि इंटरेस्टिंग जबरदस्त व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो काही व्हिडिओमध्ये जर प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही नक्की कळवा. इंस्टाग्रामला मी तिथं तुमच्यासाठी रिप्लायसाठी वाटच बघत असतो आणि तुम्हाला इफेक्टची XML फाईल मी सुद्धा देऊन देईलच. जय शिवराय मित्रांनो, भेटूया नवीन इंटरेस्टिंग